नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी प्रसादाचा शिरा बनवणार आहे की ते मंदिरामध्ये भेटतो त्या पद्धतीने मी हे रव्याचा शिरा बनवणार आहे। तर त्यासाठी मी 1 वाटी हे रवा घेतलेला आहे। हे बारीक रवा आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि हे दूध लागणार आहे आपल्याला भिजवण्यासाठी। रवा हे वेगळ्या पद्धतीचा शिरा आहे। थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, वेलची आणि तूप। तर सुरुवातीला हे रवा मी दुधामध्ये भिजवून घेणार आहे। तुमच्याकडे मिल्क पावडर असलं तर तुम्ही ते पण वापरू शकता। खूप छान म्हणजे चवीला हा शिरा लागतो। तुम्ही नक्की एकदा करून बघा। त्यासाठी हे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ माझ्या चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ माझे पाहायला भेटतील। तर खूप असं पातळ नाही बनवायचं, हे फक्त हे दुधामध्ये असं भिजून घ्यायचं आहे आपल्याला रवा। तर आता हे भिजलेलं आहे, अशा पद्धतीने भिजून घ्यायचा। आता हे 5 मिनिटं मी ठेवणार आहे भिजते, तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट तळून घेऊ। तर गॅसवर मी कढई ठेवली आहे। आता यामध्ये 1 चमचा तूप टाकणार आहे। तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील तुम्ही ते वापरू शकता। तर मी फक्त मनुके, बदाम आणि चारोळी वापरलेली आहे या ठिकाणी। तर आता हे तुपामध्ये अगोदर छान भाजून घेणार आहे। तर छान ड्रायफ्रूट भाजलेले आहेत। आता हे काढून घेणार आहे मी। त्याच कढईमध्ये परत मी 4 चमचे तूप टाकणार आहे। आता तूप गरम करायला ठेवू। ह्या साईडला रवा भिजलाय का नाही पाहू। 5 मिनिटं झालेले आहेत। मस्त छान रवा भिजलेला आहे, अशा प्रकारे भिजलेला आहे। तर या ठिकाणी मी असं झाऱ्याला तूप लावून घेतलेलं आहे। आता यावर हे असं थोडंसं रव्याचं पीठ घेऊन याला थोडेसे असे होल पाडून घ्यायचे, कारण आपल्याला हे पीठ आता तळून घ्यायचं आहे अशा प्रकारे। आणि हे मंद गॅसवर तळायचं आहे। तर या ठिकाणी मी तूप ठेवलेलं आहे गरम करायला। तूप पण गरम झालेलं आहे। आता हे यामध्ये हे असं सोडणार आहे। आता याच पद्धतीने मी हे सगळे असे करून घेणार आहे आणि हे कमी गॅसवर तळून घ्यायचं आहे। आता हे खालच्या साईडने झालेले आहेत। आता ही दुसरी साईड पण तळून घेणार आहे। मस्त छान गुलाबी रंगावर हे तळून घ्यायचं, तर म्हणजे आपला हलवा खूप छान लागतो। कमी गॅसवरच तळायचं। त्या ठिकाणी मस्त छान खरपूस असं हे रवा तळलेला आहे। आता हे मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे। आता याच पद्धतीनं हे राहिलेले परत करून घेणार आहे। हे पण तळून झालेले आहेत। आता हे पण मी डिशमध्ये काढून घेणार आहे। तर 1 वाटी रव्याचे असे हे 5 वडे झालेले आहेत। तुम्ही वड्यांचा पण आकार देऊ शकता याला, कारण हे छिद्र याच्यासाठी टाकलेत की मी म्हणजे छान खरपूस तळलं पाहिजे, त्याच्यामुळे आपला हलवा खूप छान होतो। तर आता हे थंड करून मी मिक्सरला वाटून घेणार आहे। ठिकाणी थंड झालेलं आहे। ते हे असं तोडून आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे। या ठिकाणी मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला। खूप छान मस्त असं रवेदार हे झालेलं आहे। आणि ह्या साईडला ह्या कढईतलं तूप काढून घेतलेलं आहे मी। तूप पण जास्त लागलेलं नाही तळण्यासाठी, खूप कमी तूप लागलेलं आहे। आता ह्याच कढईमध्ये मी आता ही पाऊण वाटी साखर टाकणार आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकणार आहे। इथं पाण्याचं प्रमाण तुम्हाला जर हलवा थोडासा पातळ पाहिजे असला तर तुम्ही जास्त टाकू शकता आणि घट्ट पाहिजे असलं तर थोडंसं कमी आहे। आता ही साखर फक्त ह्या पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। तर या ठिकाणी साखर पाण्यामध्ये मिक्स झालेली आहे। खूप जास्त वेळ नाही, फक्त उकळी काढायची। यामध्ये थोडंसं मी कलर वापरणार आहे। तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालते। आता हे रवा आपण तळून घेतलेला असा मिक्सरला वाटून आता हे यामध्ये मी टाकणार आहे। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं।
मस्त एकजीव झालेला आहे साखरेमध्ये. आता यामध्ये मी हे तळून घेतलेले ड्रायफ्रूट आणि हे वेलची पूड आता हे परत चांगलं मिक्स करून घेणार आहे. झालेलं आहे. आता यामध्ये मी परत 2 चमचे तूप टाकणार आहे, कारण तुपाशिवाय हलव्याला मजाच नाही आणि दिसतो पण खूप छान म्हणजे तूप टाकल्यामुळे. आता हे तूप चांगलं मिक्स करून घेणार आहे यामध्ये. या ठिकाणी हलवा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे हलवा रेडी झालेला आहे. तुम्ही हे नवरात्री देवीला कन्यापूजनला पण बनवू शकता किंवा घरात तुमचं काही पण एखादा सण हे असला तर तुम्ही ह्या पद्धतीचा हलवा नक्की बनवू शकता. खूप चवीला एकदम भारी लागतो हा हलवा. नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.